नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे अशी की इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CET अट शिथिल करा. तर मित्रांनो, इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CETची अट शिथिल करा अशी मागणी केली जात आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला किती फायदा होणार आहे, कसा फायदा होणार तेही तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. आणि तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील आणि तुमच्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसाल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथं मी तुम्हाला ही जी न्यूज आहे तर ही न्यूजसुद्धा तुम्हाला तिथे उपलब्ध करून देऊ शकतो. तर जॉईन व्हायला विसरू नका. किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त काय करायचं आहे, आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे. जो विद्यार्थी आपल्याला आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. तर मित्रांनो बघा कोणती बातमी आहे आणि त्याच्याने तुम्हाला काय फायदा होणार संपूर्ण माहिती आपण बघूयात. तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर लोकमत पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CET अट शिथिल करा सांगण्यात आलं आहे. यामध्ये बघा मित्रांनो कोणाकडून ही मागणी केली जाते, तर संस्था चालक संघटनेची मागणी, अभियांत्रिकीच्या जागा रिक्त राहणार. तर या संबंधात ही माहिती आहे. तर बघा मित्रांनो पुणे तुम्ही जर बघितलं नीट सारख्या प्रवेशपूर्व परीक्षांसाठी अर्ज भरूनही अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षाच दिली नाही. हीच परिस्थिती CET परीक्षेत दिसून आली. परिणामी यंदा दरवर्षीपेक्षा अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेशात चांगलीच घट होणार आहे. राज्य शासनाने यंदा अभियांत्रिकी प्रवेशासाठी CETची अट शिथिल करावी अशी मागणी संस्था चालक संघटनेने केली आहे. त्यानंतर अभियांत्रिकीसह इतर व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी राज्य सरकारने प्रवेशासाठीची अट शिथिल केली. त्यामुळे 12वीत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित म्हणजेच की PCM ग्रुप व भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र म्हणजेच की PCB ग्रुप या ग्रुपमध्ये 45% गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळणार आहे. CET परीक्षेत किमान गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अभियांत्रिकी अभ्यासक्रमास प्रवेश घेता येणार आहे. मात्र यंदा CET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुमारे 35% घटली आहे मित्रांनो, 35% घटलेली आहे. त्यामुळे अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेश घटणार आहेत. मागील वर्षी अभियांत्रिकी प्रवेशाचे सुमारे 45% जागा रिक्त राहिल्या होत्या. मित्रांनो 45% जागा मागच्या वर्षी रिकाम्या राहिल्या होत्या. त्यानंतर बघा तुम्ही जर बघितलं तर ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही जर बघितलं तर शैक्षणिक वर्ष 2019-20 अभियांत्रिकी प्रवेश स्थिती. तर यामध्ये मित्रांनो बघा महाविद्यालय संख्या 384 आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर प्रवेश क्षमता किती होती, तर 1,37,366 क्षमता होती प्रवेश क्षमता. झालेले प्रवेश किती होते, तर 75,971 झालेले आहे. आणि रिक्त जागा मित्रांनो किती, तर बघा 61,395 जागा ह्या रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो केवळ महाराष्ट्रात अभियांत्रिकी प्रवेशासाठी CET प्रवेशाची अट बंधनकारक केली आहे. देशातील इतर राज्यांमध्ये CETमधून प्रवेश दिल्यानंतर रिक्त जागांवर CET परीक्षा न दिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. म्हणजेच मित्रांनो फक्त महाराष्ट्रामध्येच अभियांत्रिकी प्रवेशासाठी CET प्रवेशाची अट बंधनकारक आहे. जर CET तुम्ही दिली असेल तरच तुम्ही अभियांत्रिकी प्रवेशासाठी अर्ज करू शकता सांगितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि जर तुम्ही बघितले मित्रांनो देशातील इतर राज्यांमध्ये, तर इतर राज्यांमध्ये CETमधून प्रवेश दिल्यानंतर CETमधून तुम्हाला प्रवेश मिळतोच, पण ज्या विद्यार्थ्यांनी CET नाही दिली तर ज्या काही रिक्त जागा असतात त्यामध्ये त्यांना प्रवेश दिला जातो. त्यानंतर बघा मित्रांनो प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. राज्यपाल व उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांनी याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन CET परीक्षेची अट रद्द करावी अशी मागणी केली जात आहे. तर मित्रांनो ही खूप महत्त्वाची माहिती होती आणि ही माहिती संपूर्ण तुम्हाला आढावा मी सांगितलेला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात माहिती येऊन जाईल. आणि इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CET अट शिथिल करा सांगितलं आलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी अशाच प्रकारची नवनवीन अपडेट घेऊन येत राहीन. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा कमेंट्समध्ये आज काय नवीन लिहून पाठवा, म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला स्वतः जॉईन करून घेणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.